जाम कुकीज मस्त झाल्यात, नानकट आहे, सुंदर झाल्यात, एकदम बेकरीमध्ये जशा मिळतात परफेक्ट तशा झालेल्या आहेत. दिसायला असं अवघड दिसलं तरी बनवायला प्रचंड सोपं आहे. मुलांना खूप आवडतात या जाम कुकीज डब्याला देण्यासाठी वगैरे. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जाम कुकीज कशा बनवायच्या ते बघतोय. खूप दिसायला असं अवघड दिसलं तरी बनवायला प्रचंड सोपं आहे. तर सगळ्यात आधी इथे बाउलमध्ये 100 ग्रॅम बटर मी घेतलेलं आहे. या बटरमध्ये घालायचं अर्धा कप पिठी साखर. तर हे जे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत हे आता तुम्ही व्हॉट्सअपवर ऑर्डर करू शकता. 9136822224 आणि कुठलाही मसाला ऑर्डर करू शकता. आणि प्रत्येक मसाल्याबरोबर एक सरप्राईज भातुकलीचं भांडं आहे. सो नंबर खाली पण आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा. परफेक्ट. आता हे व्यवस्थित बीट करून घ्यायचं. बटर रूम टेम्परेचरवरच हवं, थंड बटर नको. आता हे चांगलं असं बीट करून घेऊयात. आता हा पिवळा रंग आहे, ह्या पिवळ्याचा सफेद रंग, पांढरा शुभ्र रंग होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं. चला तर मग हे मस्त असं फेटून झालं आणि तुम्ही बघू शकाल याचा रंग पूर्ण बदललाय. आता यामध्ये 2 ते 3 थेंब व्हॅनिलाचे घालायचे. पुन्हा मिक्स करूयात. आणि आता 1 कप मैदा घालायचा. अर्धा चमचा बेकिंग पावडर. आता हे मिक्स करून घेऊया, बेकिंग पावडर आणि मैदा. आणि आता हे बटरमध्ये आपण चाळून घेऊयात एकत्र. आता हे बटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. दूध वगैरे अजिबात घालायची गरज नाही आहे. हे होतं व्यवस्थित घट्ट असं गुळायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि इथे हा घट्टसर असा गोळा मळून तयार आहे. दूध वगैरे घालायची अजिबात गरज नाहीये. अगदीच तुम्हाला खूप मऊ किंवा सैल वाटला तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे आणखी मैदा घालू शकता, पण बाकी काहीच गरज नाही. आता यामधून एक छोटा पोर्शन घ्यायचा. तुम्हाला कितपत मोठ्या कुकीज करायच्या त्या शेपचं. आणि साधारण पेढ्याच्या आकाराचं हे करून झालं की रवीचा जो मागचा दांडा असतो त्याने याला असं हे करून घ्यायचं. परफेक्ट. हे बाजूला ठेवूयात. हाताने पण करू शकता, अगदी तेच वापरलं पाहिजे असं काही नाही. चला तर मग इथे सगळ्या कुकीज छानपैकी असा शेप देऊन झालेला आहेत. आता इथे माझ्याकडे जाम आहे, स्ट्रॉबेरी जाम मी इथे वापरते. हा जाम या प्रत्येक कुकीमध्ये फिलअप करायचा. कुठलाही तुमच्या आवडीचा जाम इथे वापरू शकता तुम्ही. खूप सुंदर दिसतात या कुकीज आणि खायलाही खूप छान लागतात. स्पेसिफिकली लहान मुलांना प्रचंड आवडतात. तर या प्रमाणात साधारणपणे 16 कुकीज होतात आणि प्रचंड गोड दिसतात या कुकीज. आता अवनमध्ये 150 डिग्री सेल्सिअसवर 15 मिनिट तुम्ही बेक करू शकता, किंवा मी इथे आता कढईमध्ये करते. तर कढई घ्यायची. कढई प्रीहीट करायची अजिबात गरज नाही आहे कुकीजसाठी. त्याच्या बेसला ही अशी एक प्लेट ठेवायची, त्यावर एक डबा रिकामा, हवं तर मीठ वगैरे खाली टाकू शकता. त्यावर हा ट्रे ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि एक
मीडियम हीटवर 15 ते 20 मिनिट बेक करून घ्यायचं. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. चला तर मग इथे बरोबर एक 20 मिनिट मी मीडियम हीटवर नानकटाई बेक करून घेतली. बाहेर काढला ट्रे आणि ते थंड झाले. आता ही जेव्हा बेक होत असते तेव्हा ती अशी मऊ वाटते, त्यामुळे त्याला एक अर्धा ते पाऊण तास सेट व्हायला लागतात. थंड पूर्ण करून घ्यायचे, मग ते अशा मस्त होतात. तुम्ही बघू शकाल मस्त झाल्यात नानकटाई, सुंदर झाल्यात. एकदम बेकरीमध्ये जशा मिळतात परफेक्ट तशा झालेल्या आहेत. नक्की बनवून बघा या जाम नानकटाई घरी. मुलांना खूप आवडतात या जाम कुकीज डब्याला देण्यासाठी वगैरे. अफलातून खूप खूप छान दिसतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.